कातळ शिल्प. कातळ शिल्प मुद्दा सध्या ज्वलंत विषय बनलाय. त्याला कारणही तसंच आहे. प्रस्तावित असलेल्या रिफायनरी प्रकल्पाच्या जागेवर साक्षात कातळ शिल्प असल्यानं आता नव्या कारणासहित रिफायनरी प्रकल्पाला विरोध होतोय. सुरुवातीला रिफायनरीच्या विरोधासाठी नारळावर हात ठेवणे, नंतर प्रकल्पाला जो समर्थन देईल त्याच्या घरातील सर्व धार्मिक कार्यक्रमांवर बहिष्कार घालणे, नंतर तर काय प्रदूषणाच्या वावड्या उचलत रिफायनरीमुळे हवा प्रदूषण होणार, ज्यामुळे कोकणातील शुद्ध हवा नाहीशी होणार, जलप्रदूषण होणार, ज्यामुळे कोकणातील मासेमारीवर विपरीत परिणाम होणार. परप्रांतीय लोकांनी जमीन खरेदी केल्यामुळे स्थानिकांवर अन्याय होणार, नंतर काय तर स्थानिकांना नोकऱ्याच मिळणार नाहीत या रिफायनरीत. असे एक ना अनेक अयशस्वी फंडे वापरून झाल्यानंतर आता कातळ शिल्पांची ढाल करून वैफल्यग्रस्त झालेल्या काही सामाजिक संघटना स्थानिक गावकऱ्यांची दिशाभूल करतायत. खरं तर ही कातळ शिल्प पाहण्यासाठी किती देशी विदेशी पर्यटक या पठारावरती आजपर्यंत आलेत हा संशोधनाचा विषय आहे. म्हणूनच यात नेमकी वास्तविकता काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही कोकणशाहीच्या टीमने थेट बारसू, सोलगाव, पन्हाळे, देवाचे गोठणे या गावात जाण्याचा आणि तेथील ग्राउंड झिरो रिपोर्ट जाणून घेण्याचा निर्णय घेतला. प्रधानमंत्री कार्यालय, मुख्यमंत्री महोदय आणि प्रकल्पाच्या विरोधासाठी कोकणात पर्यटनाला येणाऱ्या राजकारण्यांनो आणि स्थानिक ग्रामस्थांनो, कोकणशाहीनं थेट जागेवर जात केलेला हा ग्राउंड झिरो रिपोर्ट तुम्ही पहाच. आम्ही आहोत आता बारसू पन्हाळे गावच्या सीमेवरती. आपण माझ्या मागे पाहत आहे मोकळा माळरान पठार आहे. या पठारावरती मात्र कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीला विरोध केला जातोय. आता मी बारसू आणि या पन्हाळेच्या सीमेवरती या ठिकाणी कातळ शिल्प आहेत. ही कातळ शिल्प देखील आपण पाहणार आहोत. पण इथून पन्हाळे गावच्या कातळ शिल्पांकडे जर जायचं असेल तर पायी 5 किलोमीटरचं अंतर कापावं लागतंय. 5 किलोमीटरचं अंतर कापल्यानंतर त्या पन्हाळे गावच्या कातळ शिल्पांच्या जवळ आपण पोहोचू शकतोय. म्हणूनच मगाशी सुरुवातीला मी प्रश्न केलेला की खरं तर ही कातळ शिल्प पाहण्याकरता किती पर्यटक या बारसू सोलगावच्या पठारावरती येत आहेत हा प्रश्न आहे. कातळ शिल्पांचं जतन होणं ही काळाची निश्चित गरजच आहे. परंतु ही गरज पूर्ण करण्याकरता जगातील सर्वात मोठा प्रकल्प या माळरानावरती येत असेल तर त्या प्रकल्पाला विरोध करणं खरंच कितपत उचित आहे हा प्रश्न मात्र सर्वसामान्यपणे रिफायनरी समर्थकांकडनं आणि एकूणच या भागातील काही ग्रामस्थांकडनं विचारला जातोय. खरं तर हल्लीच एक रिपोर्ट वाचण्यात आला. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास 170 गावात 1700 पेक्षा अधिक ठिकाणी कातळ शिल्प आहेत. या सर्व कातळ शिल्पांचं जर जतन करायचं असेल तर या 170 गावांना आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासावर वरवंटाच फिरवावा लागेल अशी परिस्थिती आहे. खरं सांगायचं झालं तर कातळ शिल्पांच्या आड राहून कोकणच्या विकासाला खीळ बसवण्याचं हे फार मोठं षडयंत्र आहे. आमचा कोकणी माणूस भोळा बाबडा आहे. त्याला कुणी काही सांगितलं की लगेच त्याच्यावर विश्वास ठेवायचा हा आमचा मूळ स्थायी भाव आहे. पण सध्याच्या युगात असं भोळं भाबडं राहून भागत नाही हे रिफायनरीच्या विरोधासाठी आजपर्यंत वापरल्या गेलेल्या मुद्द्यांवरून स्पष्ट झालंय. रिफायनरीच्या विरोधासाठी कुठलेच मुद्दे कामी न आल्यानं काही वैफल्यग्रस्त सामाजिक संघटनांनी कातळ शिल्पाचा मुद्दा पुढे केलाय. हो, एवढीच या सर्व कातळ शिल्पांची तुम्हाला जाण होती तर इतकी वर्ष होता कुठे तुम्ही?
आता फक्त कोकणच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या अर्थकारणाला बळकटी देणारा प्रकल्प कोकणात बारसू सोलगावमध्ये येऊ घातला आहे, तोपर्यंत तुम्हाला या कोकणच्या संस्कृतीचा पुळका यायला लागलाय. काही वैफल्यग्रस्त सामाजिक संघटना, काही यूट्यूबर आणि राजकारणी आपल्या स्वार्थासाठी या कातळ शिल्पांचं भांडवल करतायत, असा थेट आरोप ग्रामस्थांनीच कोकणशाहीशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूया बारसू गावचे ग्रामस्थ संदेश कदम नेमकं काय म्हणाले. माझं नाव संदेश कदम, बारसू गावाचा म्हणजे स्थानिक रहिवासी आहे मी. आता कातळ शिल्प हे कधी म्हणजे उदयाला कधी आला, हे जेव्हा रिफायनरी प्रकल्प आला इकडे तेव्हा त्याचं म्हणजे विरोधक म्हणा किंवा राजकारणी म्हणा त्याचं भांडवल करायला लागले. नाही तर प्रत्यक्षात हे कोणाला माहिती नव्हतं. स्थानिक लोक जर सोडली तर हे कोणालाच माहिती नव्हतं. तर पण आता एकूण जी कातळ शिल्प आहे ती कातळ शिल्प पाहण्याकरता किती संख्येनं पर्यटक ह्या अजूनपर्यंत कोणी नाही. फक्त विरोधक मागं आंदोलनं झाली तेव्हा साफसफाई केला आणि आता विसरून गेले सगळे. आता तुम्ही प्रत्यक्षात बघताय तिथली कंडिशन काय आहे ती. तुम्हाला एक व्हिडिओ पण देतो मी, मे महिन्यात मी शूट केलेला. मग त्याच्यावर लोकांना पण कळेल ना, विरोधकांना पण कळेल म्हणजे ते उन्हाळ्यातली परिस्थिती काय असते आणि आता आम्ही त्याचं काय करतो आहे, म्हणजे संगोपन कसं करतो आहे त्याचं. मग काय कोण या ठिकाणी संगोपन करण्यासाठी येतच नाही. नाही, कोणीच नाही. फक्त भांडवल करायला सगळे येत आहेत. काय पण याचा परिणाम रिफायनरी प्रकल्पावरती होतोय असं तुम्हाला वाटतंय? ना ते आता लोक तेच मला म्हणायचं ना, लोक त्याचं भांडवल करतायत कातळ शिल्पांचं. तर शासनाने योग्य तो त्याचा विचार करावा कातळ शिल्पांचा आणि त्याचं व्यवस्थित कुठेतरी संवर्धन करावं. ज्या बारसू सोलगावात हा रिफायनरी प्रकल्प होणार आहे त्या गावच्या ग्रामस्थांचं प्रातिनिधिक स्वरूपाची प्रतिक्रिया आपण पाहिली आणि ऐकली देखील. कातळ शिल्पांची ढाल करून गावच्या विकासाला विरोध करणं म्हणजे कोकणाला भकासाच्या मार्गावर घेऊन जाणारी ही धोक्याची नांदी आहे, एवढं नक्की आहे. अहो, ज्या ठिकाणी कातळ शिल्प आहेत त्या ठिकाणच्या 600 मीटर परिघात आपण काहीच नाही करू शकत. साधं झाड नाही लावू शकणार आपण. रस्ता, पाणी, वीज या सर्व गोष्टी लांबच राहिल्या. आपल्या वडिलोपार्जित जमिनीवरती एखादा राष्ट्रीय प्रकल्प येतोय ज्यातून आपल्या देशाला आर्थिक गती मिळणार आहे. फक्त देशालाच नव्हे तर सर्वसामान्य कोकणी माणसाला देखील आर्थिक बळकटी मिळणार आहे. कोकणाला लागलेला बंद कुलपांचा शाप रोजगाराच्या माध्यमातून मिटणार आहे. अशा प्रकल्पासाठी जाणारी आपली वडिलोपार्जित जमीन कातळ शिल्पांच्या नावाखाली किंबहुना आखलेल्या षडयंत्रामुळे अशीच वाया घालवायला द्यायची का? अहो, आपल्या कोकणवासियांच्या पुण्याईनं दाराशी आलेली कामधेनू रिफायनरी आपल्या हातून जायला द्यायची का? या सर्व प्रश्नांचा विचार सर्वसामान्य कोकणी माणसानं केलाच पाहिजे. हीच ती वेळ आहे. होय, हीच ती वेळ आहे याबाबत विचार करून निर्णय घेण्याची. याही पुढे जर ह्या कातळ शिल्पांची ढाल आपण करणार असू तर पुढे जाऊन कोकणचा विकास रोखून धरणाऱ्या कर्मदरिद्री लोकांच्या यादीत आपलं नाव आपणच जाऊ द्यायचं का, याचा विचार सर्वसामान्य कोकणी माणसानं केलाच पाहिजे. तरी देखील या कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीला विरोध करणाऱ्यांनी कोकणशाहीचा पुढचा भाग पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास स्वल्पविराम. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.